पाहू. कशात तू? बरोबर ओळखलीस. मला वाटलं स्पर्श हा बोलता असतो, त्यामुळेच तर दोन मने एकत्र येऊन त्यांचं मिलन घडून येतं. दोन आत्मे एकत्र होतात असंच म्हणायचं आहे ना तुला? होय प्रशांत. प्रशांत, आज तू ड्युटीवर गेला नाही? ड्युटी का मारो गोली. अगं ही ड्युटी जवळ असताना ड्युटीचं काय घेऊन बसलीस? खरं सांगतोयस ना, आता मी ड्युटीवर जात होतो, पण वाटे तुझी आठवण आली आणि आलो इकडे पळून. संजय, अरे पण असं तुझ्या नोकरीवर आफत तर नाही ना येणार? आली तर आली, त्यात काय मोठं सर. अगं नोकरी काय, एक सुटली तर उद्या दुसरं मिळतच की. पण तुझ्यासारखी छोकरी मात्र. पाहिल ना प्रशांत, त्या दिवशी बाबांनी तुझा खूप अपमान केला ना, त्यामुळे तू माझ्यावर रागवला असेल नाही का? मुळीच नाही. अगं तुझ्यासाठी मी अपमानाचे चटके हसत हसत सहन करेन. पण प्रेमाची आसक्ती इतकी बरी नसते प्रशांत. का बुवा? प्रीती ही पाण्यासारखी थंडगार नसून आगीसारखी दाहक असते. त्यामुळे प्रेमिका दुरावण्याची शक्यता असते. अगं प्रीती म्हणजे मानवाला मिळालेलं वरदान असतं. त्या देवाने ही प्रीती निर्माण केली, त्यावेळी या देवाचा जन्म झाला. आणि ही प्रीती जर नसती तर ही दुनिया विनाशाच्या खाईत लोटली गेली असती. पण प्रेमाचं उल्लंघन झालं तर त्याचे परिणामही तितकेच भोगावे लागतात. कधी कधी पश्चातापाच्या आगीत घोळपावं लागतं. अगं आज तू इतकी भयंकर बोलायला लागलीस की मी तुला सोडून. छी, असे काही अभद्र बोलू नकोस. खरे अगोदरच मी बाबांच्या विरोधामुळे फसून गेलेले आहे. त्यांच्या संमतीशिवाय आपलं लग्न होणार नाही हे माहीत आहे ना तुला? हा प्रॉब्लेम. अगं तुझ्या बाबांचा आमच्या लग्नाचे संबंध येतोच कुठं? मी मनात आणीन तर आत्ता ह्या वेळेला तुझ्या बाबाच्या समक्ष तुला पळून जाऊन तुझ्याची रजिस्टर पद्धतीने लग्न करू शकतोस मी. पण त्याला सुद्धा काही मर्यादा असते. अरे तू तर एकदम मला पळून येण्याची भाषा बोलायला लागलास. मग भीतोस की का तुझ्या बापाला? पण मला भीती वाटते. अगं तू असं काही घेऊ नकोस. ते आमचं काहीच वाकडं करू शकत नाही आणि ते आम्हाला खाऊन टाकायला ते का वाघ आहे का? माणूसच आहेत ना. पण त्याच्यात इतरात भरपूर फरक आहे रे. ते एकदा का भडकले ना तर मग मुलगी न म्हणता सरळ गोळी घालायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. अति हुशारक्या असणाऱ्या माणसाच्या हातून काहीच होत नसतं का कधी. एकेकाचा तो स्वभाव असतो. तू घाबरू नकोस. अगं मी आहे ना तुझ्या पाठीशी. खरंच प्रशांत? मग कशाला घाबरतोयस तू? होय माझ्या राणी, खरंच मी आहे तुझ्या पाठीशी.
सीन आहे. येताना जर सोबत कॅमेरा घेऊन आलो असतो, आताच या लैला मजनूचा फोटो कॅचअप करून लव्ह स्टोरीच्या मुंबईला पेजासाठी पाठवला असता. पण साराच घोटाळा झाला. डरो मत या, ये चांस आज नहीं तो कल जरूर आएगा. का रोमियो जुलियट तुम्ही असं का करत नाही? हिंदी पिक्चर मध्ये तुम्हाला नक्की चान्स मिळेल बघा. जाणार होतो ना पिक्चर मध्ये, पण तिकडे आम्हाला कोण चान्स देणार आहे? पण परिणाम करायला काही हरकत आहे. संजय, तू ही नाटकं सिनेमाच करत राहणार आहेस की अभ्यास पण करायचा आहे तुला? की यावर्षी नापास व्हायचा आहे? जा वाडीवर जाऊन अभ्यास कर जा. पण तो खरा राग नाही आहे, ठाऊक आहे मला. संजय, हवा बरीच तंग झालेली दिसते. नाटक ऐन वेळी रंगात आलं होतं. मी मध्येच येऊन विचका करून टाकला. दिल खुश हुआ था, आज आपका प्यार देखकर. लेकिन इनको बड़ा दुख हुआ मैं इधर आकर. का हिरो तू गप्प का? बोल ना काहीतरी. तू बोल, मी ऐकतो. छे तुझा पण मूड ऑफ झालेला वाटतो. याच्या पुढे तुमच्या मिलनात कबाब में हड्डी बनून येणार नाही. यारों से यार मिलती है बोलो के हार बनकर. हम भी एक दिन मिलेंगे रेशमी रुमाल बनकर. संजय, आता तू गप्प राहायला काय घेणार आहेस? सध्या तरी मला काहीही नको. या हिरोला बघ काय हवं ते. मागापासून रँडल पॅरासारखा चेहरा करून असा उभा आहे. देर मत करो, जल्दी करो, नहीं तो खलनायक हमारे पिताश्री आएंगे. चांदनी रात में हसीना तुम्हारी याद आती है. रोशनी बनकर आंखों में न जाने कहा तुम गुम हो जाती है. आता जातोस की नाही? फार विनोद आहे तुझा भाऊ. मला निघतो मी. मला फार उशीर झाला. अगं मला ड्युटीवर गेलं पाहिजे. उद्या तू मला रॉक गार्डन मध्ये भेटलेस ना? हाही प्रयत्न करू. प्रयत्न नको, नक्की काय ते सांग. बरं बाबा, येते. प्रॉमिस? प्रॉमिस. खरं? अजून एकदा प्रॉमिस? हो, प्रॉमिस. झाले मी
कशाला